कोकणसाठच्या हॉली जॉली क्रिसमस विशेषांकाचं प्रकाशन ख्रिस्ती धर्मगुरूंच्या हस्ते करण्यात आलं। यावेळी हजारो ख्रिस्ती बांधव उपस्थित होते। कोकणसाठनं केलेल्या आकर्षक आणि माहितीपूर्ण विशेषांकाचं ख्रिस्ती बांधवांनी कौतुक केलं। कोकणसाठ प्रतिवर्षी नाताळच्या निमित्तानं विशेषांक आपल्या वाचकांच्या हाती देत असतो। यावर्षीच्या अंकाचं वैशिष्ट्य म्हणजे हा विशेषांक संपूर्ण मराठी भाषेत आहे। यात ख्रिश्चन धर्माची वाटचाल, इतिहास, सहकार, सामाजिक संस्थांच्या माध्यमातून चालवले जाणारे कार्य, धार्मिक उपक्रम यांचा समावेश आहे। नाताळ सणाची पार्श्वभूमी, प्रभू येशूची शिकवण याबाबतचे विशेष लेख यात आहेत। यात अत्यंत माहितीपूर्ण आणि संग्राह्य विशेषांकाचं सर्वच ख्रिश्चन बांधवांनी स्वागत केलं। कोकणसाठनं अत्यंत सुंदर अशा मांडणीत महत्त्वाच्या विषयांवर नामवंत लेखकांचे लेख दिल्याबद्दल संपूर्ण टीमचे कौतुक केले। कोकणसाठ न्यूजपेपर काढलेलो आसा जाल्यार उपकार मागता हे उक्तावणी करतना फादर मिलिटन तशेंच फादर एंड्रू आनी हे पाद्री भाव आसा तांच्यांनी सगळ्यांनी मुखार येवचें म्हणून फादर रिचर्ड आसा आमचे मदेकार, फादर अमृत आसा, फादर रॉबिन आसा, तसोच आमचो फादर रॉजरूय आसा। सगळ्या पाद्री भावांनी मुखार येवनी म्हूण मागता। कोकणसाठ हो मॅगझीन ची उक्तावणी कशी हे सुवातेर करता। यावेळी फादर अँड्रू डिमेलो, फादर मिलेट डिसोजा, फादर रिचर्ड साल्डाना, फादर एमरूट गोन्साल्विस, फादर रॉजर डिसोजा, फादर रॉबिन डिसोजा, ग्रेगरी डॉन्टस, ॲगोस्टिन फर्नांडिस, कोकणसाठचे प्रतिनिधी विनायक कवस, IT हेड विद्येश थुरी, वितरण प्रतिनिधी अशफाक शेख आदींसह हजारो ख्रिस्ती बांधव, कॅथोलिक अर्बन पतसंस्थेचे संचालक, कॅथोलिक असोसिएशनचे पदाधिकारी उपस्थित होते।